माझ्याकडे पैसे नशिले आणि हा पैशासाठी दारंदार हिंडलो पण एकट्यातून माझी दही येईल आणि हा विचार हॉस्पिटल बाहेर बसलो असेल की ते सगळे पैशाची व्यवस्था कशी करू का श्याम देवासारखं येऊन पावलो आणि मग विचारू लागलो किती अशी बेजारा घोषणा आणि मागे सगळी कामे ऐकून त्याने पुरा हॉस्पिटल बिल आरती ताई कसे म्हणा तू बी मागेल एक गोड बहिणीसारखी भेटता का आणि बहिणीसारखे भावान कितीतरी कष्ट पडतात तू आमचे भाऊ अरे तू सगळी मागे जीव सुद्धा देऊ तयार कारण खूप उपकार केला तुम्ही आमचे राजू मागेला झोपता अरे हाव विचार सारखं एक गरीब कपडे ऐकून हा पोट बंद खाता हाव तर श्रीमंत होता आलो तिकडे पायाचे आणि आरती ताईच्या डोळ्याच्या प्रसंगाला सर्व खर्च हाऊच करता असेल आणि तुमचे दोघे लोक त्या जगात सुखान जगू शकता पण देव सारखं एकल्या पडणार लागला हा तो एकट्या पडणार लागला तो सर्व त्या आता हा होता मग मरे जरा काम होता चल आजची तारीख आम्ही विचारून आणि तुझे पैसे मग कसे पण परत ना धोका ना अरे हाय पैसे दिला ते परत तिच्यासाठी नाही तू मागेल एक भाव आणि आरती ताईला मागेल रोड बहीण समजून घ्या बहिणी भावासाठी दिलेले पैसे हा त्यांना परत होते ना अरे गरीबच एक गरीबात समजू शकता श्रीमंत वंशात गरीबाची ओळख ते मेल्या तरी त्यांनाच बरे राहते हा वैता परमेश्वरा एक बहीण असलेली माझ्या कुळासारखी एका सुद्धा तीन डोळे ना केले अरे आता कष्टान जीवन जगताना घरात तर काहीच नाही आता बहिणी कष्टन बसू हा बसतो हा मागे बहिणी बसतो हा मागे बहिणी भीक मागून जाते बसतो पण देवा तुझ्या जरा केन्नाच मान खाली घाल कारण ते केलात तसे मग लहान असताना आई बाप ना केली आणि मागे बहिणी आता डोळे ना केले माझ्या बहिणी माझे जो प्रेम केलं मग लग्नाचे होड केले ते सुद्धा तुझ्या पोळो झाला अरे या जगात मुळीच कुचडू होता असं नाही ऐकलं पण आज म्हणता तू कुचडो कारण तू गेला तसे आम्ही भाऊ बहिणी बरे कर लावले तुझ्या पोळो झाला देवा पोळो झाला पण हा बी तुझे हात पडायचा तुला केन्ना सरळ येऊच ना आणि हे राजूले पोचायला सा तुझकडे दाणार मतरो तुझे दारा केन्ना तेना तुझे दारा केन्ना तेना देवा तुझे दारा केन्ना तेना
प्रिया तू माझ बरोबर गेल ना त्या जती मका पैसे बरोबर काढले ना तू आज मका किनास अंकल आता ते तुझे पैसे दिना झाला ते गेले काय म्हणून देतात आणि या जगात त्याचे खोटं बंद होतं घरात काहीच ना मामा चहा कष्टम करणार सकाळच्या आरती बायांनी काहीच खाल्लं आणि ते खाऊ तिथं म्हटल्या घरात काहीच नाही मामा मग एक 500 रुपये दिला तू 4 दिवसांत आम्ही भाव बहीण कुठे आणि खोटे म्हणतो आम खास ना का जेव्हा श्रीमंताच गरीब करू टाइम लागणार हे मात्र याद जाऊन दे राजू खूप शाळे पडले नका तू आणि मागेला घरात राहूला साथ द्यावा मागेला घरात गेले मग अजिबात ते दोघांनी पोटी बघा साथ घरात जात पण बाहेर आलो विचार मारे होतो कपडे चेंज करे आणि तुम्ही बहीण सकाळच्या उपाशास म्हणतात आणि तुका 500 रुपये हे 500 रुपये हा पण तू मागेले एक काम करची पडलं सांग दिजा सांग अरे हम कसले काम करू तयार जरा हे मागे पुन्हा उशी बैठली हे मी तुझे घालले शर्ट दिजा मागेल बहिणीसाठी राहाय घाईल या शर्टानच कित्या मागेल रक्तान सुद्धा तुझे बुटा पुसतो जरा घे पोस हो मोठा पुसून झाली मग 500 रुपये दी 500 रुपये हा तुका देऊ हे मी तुझ्या बहिणीसाठी तुझ्या बहीण या बिजाला मुस्कळत आणि त्यांना त्या बिजा शपथ घेतली तुझ्या बहिणीचा संसार सत्यवास केल्याशिवाय हो बिजा केनाच अरे देवा तरी भी तू केली ही कर्मासाठी तो पळयते असा या दोन घे माझ्या बहिणीसाठी हा जीव सुद्धा दितलो माझ्या बहिणी तुझी मुखार केन्नाच माणसाकडे जाऊन जायचं
या काल काय बोलत्या हा भीक माझ्याकडे उद्या सांगता आम्ही नाही काय बोलत्या अरे देवा तेव्हा हा बात किती करू माझ्या बहिणीन तर 2 दिवस झाले काही खाल्ले आणि हा त्यासाठी काही घटना म्हटल्या आजकाल तर 5 रुपये सुद्धा हे कंची जन्माच पाप मग ती दिले असे ही कंची परीक्षा घेतात हा आज एकच उपाय उरला मागेल बहीण जर सुकान गाव झाल्या हाय मागेल डोळे मागेल बहिणीक दिवस पडटले नाहीतर ते डोळे दिल्या ते काही कमवून खातले आणि माका हो जीवन जाय तरी कित्याक माझ्यान 5 रुपये कमवत आहोत ना हा जीवन खाऊन काय फायदे माझ्या बहिणी सुखासाठी माका हे कशात पडतंय तू काही काळजी करणार अगं तुझे नो भाव तू साठी कितें करूंक तयार आसा आमच्या तुका खर्चा चल तू भितर वचून बस फक्त माझ्या बहिणीसाठी हा कितीतरी घेऊन येताच